विजयाचा महागोळा 4 धावांसाठी दणदणीत चौकार. आता तर मॅचचा मॅन ऑफ द मॅच सुकई स्पोर्ट्स संघाचा जो ठरला होता त्याच्यावर बहारदार खेळ आपण पाहिला होता. त्याला येतूची सन्मानित केले जाते. मुख्य व्यासपीठावरती आपण पाहतो त्याचा सन्मानित केला जातोय. आणि सलग तिसऱ्या चेंडूवरती तिसरा दणदणीत खडखडीत ड्राबर फिरवाला चौकार. 3 चेंडूवरती 3 चौकार. या वेळेला चेंडू चांगल्या झोन मध्ये इथे होता. डॉट बॉलचा सिग्नल इथे दिला गेला असता पण एक्स्ट्रिक्ट चुकला त्यामुळे डॉट बॉल इथे ग्राह्य होऊ शकत नाहीये. एक धाव डिक्लेअर क्षेत्रामध्ये मोजली तर ते धावसंख्या 13 वरती असेल. या वेळेला चेंडू बॅटचा डोज ओपन केला गेला होता. एक्स्ट्रिक्ट शक्ती ते प्रमोल म्हणलं असेल. मानस एक रेड कंप्लीट केली आहे. धावसंख्या 1च्या मदतीने 14. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झालाय. सम्राट 007 संघाचे संघमालक यांच्या चेहऱ्यावरती नक्कीच प्रशांतदा कांबळे यांच्या चेहऱ्यावरती असं येणार कारण हा सामना जो जिंकावा लागेल काही होऊ शकतं. वेद गोलंदाजीवरती दाखल झालेला वेद पहिल्या चेंडूवरती डॉट बॉलचा वेद इथे घेतला असेल. आर्यन उभं होता सितारा. आर्यन रायझिंग स्टार अप. रायझिंग स्टार अप पिडदवणे म्हणजे ज्याच्याकडे पाहिला जातो तो आर्यन यावेळी आपण पाहिलंय. पंच बॅट बॉलचा इशारा दिला जातोय. शिक्षकाला भूल देण्याचा प्रयत्न इथे आर्यन करतोय पण गोलंदाज जिनसिंग आउटस्विंग खेळण्याचा प्रयत्न होता. अकू टप्प तिथे पाहिला. अकू टप्प्याच्या बॉल वरती पाठवून दिला चेंडू. शॉर्ट ऑफ द डे इथे सजवला जातोय आणि या चेंडूवरती आर्यनची दांडी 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 गुल. नवीन बॅटर सूरज सध्या दाखल झाले असतील आणि सूरजने पहिला चेंडू खेळत असताना अलंड कार्पेट हा पटके चॉईस केला गेला होता. तिथे निर्धाव चेंडू येईल. धावसंख्या अडून राहिली असेल 20 वरती आणि त्यानंतरच्या चेंडूवरती पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. षटक संपते दुसरं. धावसंख्या टीमची टोटल 20. मानस महत्व समोरा हुकमा चा एक वापरला गेलाय आणि पहिल्या चेंडूवरती प्रहार इथे मारला गेलाय. क्षेत्ररक्षक थोडंसं चेंज करावं लागेल. लेग साईडला इथे तुम्हाला 3 क्षेत्ररक्षक आणावे लागेल. अजूनपर्यंत ऑफ साईडला देखील 3 क्षेत्ररक्षक ठेवलेत. यावेळी केलेला चेंडू डब्बे में केक घुटना देख फटका देख तसंच फटका इथे बाहेर ठेवला गेला होता. चेंडू गेला सीमारेषा बाउंड्रीच्या बाहेर. 4 धावांसाठी नंतरच्या चेंडूवरती निर्धाव चेंडूचा इशारा इथे दिला जाणार आहे. डॉट बॉल येतोय. डॉट बॉल आल्यानंतर टीमची टोटल धावसंख्या स्कोर खेळपट्टी आपण पाहतोय. सध्या मार्गस्थ झालेली धावसंख्या 28-28. कुठेतरी चांगल्या जगडून ठेवले देखील जाते. वाह भाई वाह क्या मजा आने वाला है इस सामने में. मजा नक्कीच येणार. परफेक्ट टार्गेट. ब्लॉकलचा चेंडू इथे सजवला आणि दोघांमध्ये पाहायला भेटलं ते सवासद युद्ध. बोल्ड आउटच्या स्वरूपामध्ये जाणार बाहेर. कोण तो आणि पहिल्या षटकामध्ये असं वाटलं होतं की सामना सम्राट 11 संघाच्या बाजूने सम्राट 007च्या बाजूने जाईल की काय पण नाही. गणित बदलली आहेत.
यावेळी टाकलेला चेंडू हलक्या तरी खेळण्याचा प्रयत्न, तिथे षटक संपते आणि षटक संपल्यानंतर धावसंख्या टीमची टोटल 28. पहिला चेंडू मोठा पटका खेळण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. डिक्लेअर चित्रामधली एक धाबी तिथे घोषित केली जाणार आहे. एक धाबे देखील तुमच्यावरती विश्वास दाखवावा लागेल आणि तीच एक रन इथे मिळते. एक रनच्या मदतीने धावफलक 29. या चेंडू एनसी होणार होता. हेसन सभे तिथे घेणारा चेंडू इथे अप्रतिम टप्पा मेंटेन केला गेला. सुहास इथे दाखल झाले असेल. काय करतो या चेंडूवरती पाहायचं असेल. सुहासने खेळीला फटका थोडस बॅट ने आला. चेंडूवरती एक रन इथे मिळते. नंतरच्या चेंडूवरती बॉक्स आउट. टीमची टोटल धावसंख्या स्कोर करण्यावरती आपण पाहतोय सध्या 30 वरती आहे. चार गडी बाद धावसंख्या टीमची टोटल स्कोर करण्यावरती सध्या आपण 30 पाहतोय. शेवटच्या चेंडू असेल आणि शेवटच्या चेंडूवरती धाव मिळत नाहीये. बॅटमॅन बोलला आरामात जातो मी. शेवटी आरामातच गेला. तिथे संपलं असेल. निर्णायक 4 षटकांचा केस समाप्त. धावसंख्या 30 आणि 31 रनची आवश्यकता असेल सामना जिंकण्यासाठी. सूरज तो उद्या उगवेल का त्याच्यासाठी आपण प्रयत्न करूया. सूरजचा पहिलाच बॉल बॅकफूट वरती आला. वाकडे तिकडे बॅटबीटचा हिरवर वापाला. दूर दूर मारेगा बाई झुकेगा नाही साला. असा फलंदाज घेऊया पण माणूस पाहतोय. कोथवडे परिसराला बिलॉंग करणाऱ्या कोथवडे गावाची आन मान शान. याही चेंडूवरती फटका लाजबाब होता. स्कोर लाईक रिजन मध्ये तरलेला चेंडू इष्टच्या खबर मध्ये डिक्लेअर मधली एक धाबी ते अर्जित केली चेंडू रे. धावसंख्या 5. याही चेंडूवरती सुरेख फटका असेल. एक रन देखील महत्वाची ते ठरणार असेल. एक रन मिळते. एक क्षमते ते धावफलक पोहोचले असेल 6 म्हणजेच ते 6 या धावसंख्येवरती. नंतरचा चेंडू देखील पंचांनी नो बॉलचा इशारा ते दिला जातोय. नोबलचं डिसिजन इथे दिले जातोय. जी बरोबरच्या 9 लाईनीवरती चेंडू पडला गेला. त्यानंतर त्या चेंडूवरती सत्याची भाषा इथे बोलली गेली. सत्य काय होतं. सत्य कडू असतं आणि सत्य कडूच जाणार तुमच्यासाठी. चौकार दिला जातोय. नंतर त्या चेंडूवरती पुन्हा एकदा यावी पाहायचे. 9+1 टोटल 2 धाबा मिळतील. 2 धाबा मिळाल्यानंतर धावफलक स्कोरर सांगतायत की 13 वरती आमचे 3-13 बाजवले. त्याही चेंडूवरती सुरेख फटका असेल. 1 रन मिळते. धावसंख्या टीमची टोटल 14. 15 चेंडू आणि 17 रनची आवश्यकता असेल सामना जिंकण्यासाठी.
पहिल्या चेंडूवरती चौकार, दुसऱ्या चेंडूवरती देखील चौकार. सलग 2 चेंडूवरती 2 चौकार. धावफलक स्कोरवरती 22. तिसऱ्या चेंडूवरती देखील सेव्ह केला जातोय. स्मॅश डिलिव्हरी इथे गेली. व्हॉलीबॉलचा खेळ इथे पाहायला भेटला. हा चेंडूवरती चौकार जरूर ठोकला जाणार. चेंडू 4 धावांसाठी जाणार असेल. शेवटचा चेंडू शिल्लक असेल. धावसंख्या टीमची टोटल 26-26. परफेक्ट ब्लॉकरचा चेंडू डॉट बॉल येतोय. षटक संपते. धावसंख्या 26-26. सामना जिंकण्यासाठी 10 चेंडू आणि 5 रनची आवश्यकता असेल. 10 मध्ये 5 या बनवाव्यात लागतील तुषार. आणि आतापर्यंत सम्राट 007 हा 2 सामने जिंकलाय. तर दुसऱ्या सेटला सुकर स्पोर्ट्स संघ देखील 2 सामने जिंकलाय. आणि हा सामना मॅच विन आहे. जर का भैरी भगवती संघ हा सामना जिंकला तर गडबड होणार आहे. या चेंडूवरती टाकलेला चेंडू पायावरती आदळला असेल. डिक्लेअर क्षेत्रासाठी चाललाय. 9 चेंडू आणि 4 रनची आवश्यकता आहे. 9 या चेंडूवरती 4 धावा. हा सामना भगवती संघाने जिंकला असेल. भैरी भगवती संघाने सामना जिंकलाय. थँक्यू. चला, 3 संघाचे कर्णधार सम्राट 007 सुकाई स्पोर्ट, भैरी भगवती संघाचे कर्णधार पंचांपाशी या पोचा. तर तिसऱ्या गटातून 2 संघ क्वालिफाय झाले असतील. मातृछाया आणि नंदिनी स्पोर्ट्स संघ, म्हणजे तिसरा सी गट आपला हा कंप्लीट झाला असेल. आणि डी गटामध्ये थोडीशी कॅल्क्युलेटरमध्ये आपण जर विचार करायला गेला तर सम्राट 0